विजुंबे ग्रामपंचायतीचे सदस्य प्रमोद भिंगारकर यांचा वाढदिवस बुधवारी विविध सामाजिक उपक्रम राबवित साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी श्री भिंगारकर यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून निर्वाणा सोसायटी ते प्रयाग गार्डन पर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन भाजपचे पनवेल तालुकाध्यक्ष अरुण शेटभगत यांच्या हस्ते करण्यात आले. विजुंबे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार प्रशांत ठाकूर यांच्या निधीमधून निर्वाणा सोसायटी ते प्रयाग गार्डन पर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, विजुंबेचे सरपंच राम म्हात्रे, भाजपचे विभागीय अध्यक्ष कीर्ती पाटील, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र भोईर, किशोर सुरते, अनिल भोईर, अनंता गायकवाड, डीके भोईर, महेश भिंगारकर, अमित भालेराव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रमोद भिंगारकर यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तसेच त्यांना पुढील वाटचालीकरिता सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण शेटभगत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपण या ठिकाणी या कामाचं भूमिपूजन झालं असं जाहीर करतो आणि हे काम आपल्या भागामध्ये कुठे जास्तीत जास्त कामं घेण्यासाठी आपण कार्यकर्त्यांनी खरा म्हणजे पुढाकार घ्यायला पाहिजे. हे कार्यकर्ते आपले येतात, अमित जाधव येतात, प्रमोद विंगारकर, किशोर सुरते हे सर्व सरपंच येतात, हे आमच्या मागे मागे लागतात. बा आम्हाला इथे काम पाहिजे, तिथे काम पाहिजे, इथं अडचण आहे, तर आपण त्यांना 5-6 महिन्यामध्ये किंवा 3-4 महिन्यामध्ये काम घेऊ शकतो. नाही तर आज आला आणि उद्या काम आपण काही घेऊ शकत नाही. म्हणून आपल्याकडे जी काय कुठं अडचणीची कामं असतील ती येऊन ऑफिसमध्ये आमच्याजवळ सांगा, ते आपण लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आम्ही जाधव मी त्या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो.